मस्त आणि चविष्ट असा ठेचा आपला तयार झालेला आहे। तर नमस्कार, मी सुवर्णाच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण जेवणाची लज्जत वाढवणारी आणि तोंडाला चव आणणारी अशी खरडाचे किंवा ठेचाचे दोन प्रकार बघणार आहोत। चला तर मग लगेचच सुरू करूयात। तर इथे मी हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीने देठाचा भाग काढून टाकलेला आहे आणि असे तुकडे बनवून घेतलेले आहेत। तर या पद्धतीने आपल्याला तुकडे बनवायचे आहेत आणि आता हे तुकडे मी पॅन मध्ये टाकते। तर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आता हे मिरच्या टाकलेल्या आहेत मी, आणि मिरच्या आपल्याला थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत। तर आता याच्यामध्ये मी 1 चमचाभर तेल टाकते आणि तेलावर आपण या मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहेत। तर जास्त काळपट वगैरे करायच्या नाहीत। तर हे बघू शकता तुम्ही, थोडेसे पांढरट स्पॉट उठले की आपल्याला या मिरच्या काढून घ्यायच्या आहेत। तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, मोठ्या आहेत त्यामुळे मी 2 घेतलेले आहेत, आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया। तर तुम्ही हे खलबत्त्यामध्ये सुद्धा हे कुटून घेऊ शकता। तर हे मिक्सरला फिरवून घेते मी। तर हे बघा, हे मी थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि याच्यामध्येच आता आपल्याला दही टाकायचं आहे। तर दह्याचं जे प्रमाण आहे, तुम्हाला कितपत असं दाटसर किंवा घट्ट करायचं आहे त्यानुसार तुम्ही हे दह्याचं प्रमाण घेऊ शकता। तर इथे मी 1 छोटी वाटी दही टाकलेलं होतं। तर या पद्धतीचं हे मिश्रण झालेलं आहे। तर आता याला आपण फोडणी द्यायची आहे। तर इथे मी पॅन गरम करत ठेवते। तर आपण मिरच्या परतलेल्या आहेत, त्यामध्येच मी तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी, आणि तेल तापलं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकलेली आहे आणि हिंग 1 पाव चमचा टाकलेला आहे। ही फोडणी तयार आहे। गॅस मी बंद केलेला आहे आणि फोडणी थोडीशी थंड झाली की आपण या खरड्यावर ओतायची आहे। तर याला दह्यातला खरडा असं म्हणतात। तर खूप चविष्ट लागतो, अतिशय अप्रतिम लागतो, भाकरी बरोबर तर खूपच छान लागतो। तर आता आपण दुसरा प्रकार बघूया। तर इथे मी याच प्रकारे मिरच्या स्वच्छ धुवून त्याचे तुकडे बनवून घेतलेले आहेत। तर आता या मिरच्या सुद्धा आपण पॅन मध्ये भाजून घेऊयात। तर या मिरच्या सुद्धा मी भाजत आहे। तर याच्यामध्ये सुद्धा मी 1 चमचाभर तेल टाकते आणि तेलावर आपण या मिरच्या परत एकदा भाजून घेऊयात। याला सुद्धा आपण करपायचं नाही आहे, मिरच्यांना काळपट डाग नाही पाडायचे आहेत। तर या पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत। ते आम्ही काढून घेते आणि याच पॅनमध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल टाकायचं आहे आणि तेल तापलं की याच्यामध्ये 1 कांदा छोटा बारीक काप करून टाकायचे आहेत, स्लाइस करून, आणि हा कांदा थोडासा आपल्याला ब्राऊन करायचा आहे। तर कांदा ब्राऊन झालेला आहे। याच्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या टाकूया। इथे मी 3 घेतलेल्या आहेत पाकळ्या, आणि आता हे झालेलं आहे, काढून घेऊया। तर हे बघा, हे आपल्या परतलेल्या मिरच्या ज्या आहेत तेलावर, त्या आपण मिक्सरच्या भांड्यात काढलेल्या आहेत आणि त्याच्यामध्येच आपण हा कांदा जो परतलेला आहे तो टाकायचा आहे। तर सर्व कांदा मी याच्यामध्ये काढलेला आहे, कांदा आणि लसूण। याच्यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकूया, 1 छोटा चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर, आणि हे वाटून घेऊयात आपण आता मिक्सरला। तुम्ही हे खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता। हा आपला ठेचा तयार आहे। मी हा काढून घेतलेला आहे, थोडासा मी जाडसर असा हा वाटून घेतलेला आहे। तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हा कुटून घेऊ शकता। तर खूप मस्त टेस्टी असे हे 2 प्रकारचे खरडा आपले तयार झालेले आहेत। तर हा दह्यातला खरडा आणि आपला तो कांदा घातलेला ठेचा, खूप मस्त या दोन्ही प्रकारचे ठेचे किंवा खरडा जो आहे खूप मस्त लागतात आणि जरूर करून पहा। अतिशय चविष्ट हे 2 प्रकार आपले तयार आहेत। तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।